नमस्कार डी टी व्ही मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मी देवेंद्र कोलटकर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजानं केलेलं मतदान हा एक निर्णायक फॅक्टर ठरला होता मुंबईत देखील मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बाहेर पडला आणि मतदान केलं यामुळे मुंबईतील राजकीय गणितं पूर्णता बदलली होती मात्र असं असलं तरी महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल या दोघांनीही एकाही मुस्लिम उमेदवाराला लोकसभेमध्ये उमेदवारी दिली नव्हती त्यामुळेच विधानसभेत देखील अशा पद्धतीचं चित्र राहू नये यासाठी मुंबईतील जे सामाजिक कार्यकर्ते आहेत मुस्लिम समाजातील ते एकत्र आलेले आहेत त्यांनी एक विशेष मोहीम जी आहे ती सुरू केलेली आहे नेमकी ही विशेष मोहीम काय आहे त्यांचं म्हणणं काय आहे का आणि विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने मुस्लिम समाजाचे मुद्दे काय आहेत याविषयीच आपण जाणून घेणार आहोत माझ्यासोबत मुस्लिम समाजातील मुंबईतील कार्यकर्ते आहेत शोएब खतीब आहेत आणि अल्ताफ पटेल त्यांच्याशी आपण बातचीत करतो आहे मला सांगा तुम्ही जी ही मोहीम सुरू केलेली आहे ही नेमकी भीम काय आहे त्याविषयी पहिल्यांदा काय सांगा कसं आहे की खासदारकीच्या इलेक्शनमध्ये कुठल्याही उमेदवार महायुती असो किंवा महाविकास आघाडी हो त्यांनी दिलेला नाही आणि नंतर एम एल सी इलेक्शनमध्येही सुद्धा त्यांनी कुठलाही उमेदवार दिला नाही म्हणून मुस्लिम समाजामध्ये आमदारकीच्या इलेक्शनमध्ये आमचं मानणं हे होता की बाबा आमदारकीमध्ये कमीत कमी मुंबईमध्ये तेरा तेरा ते चौदा जागा अशी आहेत ते जितके मुस मुसलमान तीस ते चाळीस टक्के आहे ते लोकांना तिकडे आम्हाला मुस्लिम कॅन्डिडेट हवं आहे आणि काम करणारा मुस्लिम कॅन्डिडेट असेल अशी आमची अपेक्षा आहे म्हणून आम्ही हे एक मोहीम राबवतो बरं या मोहिमेसंदर्भात आपण नेमकं काय करणार आहात म्हणजे महाविकास आघाडी असेल महायुती असेल तिथल्या नेत्यांना जाऊन भेटणार आहात काय नेमकं करणार नाही आमची मागणी होती आणि मागणी केल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात त्याचा असर झालेला आहे आणि परवा तरवा प अजितदादा पवार यांनीसुद्धा सांगितलं आहे की आम्ही गव्हर्नरचे जे बारा एम एल सी आहेत त्यात एक आधा मुस्लिम कॅन्डिडेट ते देणार आहेत म्हणजे आम्हाला दो प्रत्येक पक्षाने मुस्लिम कॅन्डिडेट द्यावं हे आमची मागणी आहे आणि आम्ही भेटू त्यांना एकीकाली असा होता की बाबा इथे मुख्यमंत्रीसुद्धा साहेब झाले होते मुस्लिम समाजाचे पण आज असं आहे की एक आमदार किंवा खासदार एम एल सीमध्ये नाही एम एल सीचा आमदार नाही खासदारकीमध्ये कुठलाही कॅन्डिडेट नाही म्हणून आमची मागणी आहे की बाबा मुस्लिम समाजाने तुम्ही कॅन्डिडेट द्यावं हे आम्ही मागतो दुसरं नाही तुम्ही मग सांगत होता की जे राजकीय पक्षांचे जे काही जाहीरनामे बनतात त्यामध्ये दे देखील मुस्लिम समाजाच्या शैक्षणिक असेल आर्थिक असेल किंवा सामाजिक अनुषंगे काही मुद्दे असावेत काय ते मुद्दे असावेत असं वाटतं शिक्ष शिक्षणमध्ये कसं असतो फ प्रत्येक पक्ष काय म्हणतो आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ आरक्षण देऊन काहीही होणार नाही आरक्षण भेटणार नाही आज ए डब्ल्यू एस आय आरक्षण भेटलेलं आहे एस टी एस सीमध्ये आरक्षण भेटलेलं आहे पण कसं आहे जॉब नाही आहे रिडेव्हलपमेंटचा मुद्दा आहे ड्रग्ज एक मुद्दा आहे एक मोठे मोठे मुद्दे आहेत त्यात स्टार्टअपचा मुद्दा आहे ह्यात काहीतरी मुस्लिम समाजाला भेटला पाहिजे असं आमची अपेक्षा आहे बरं सध्या तुम्ही जी काही ही मोहीम चालू केलेली आहे त्याला कसा नेमका प्रतिसाद मिळतोय त्याविषयी काय सांग प्रतिसाद आहे लोक एन uh, जी ओज आमच्या सोबत येत आहे फार लोकांनी आम्हाला फोन केलेले आहे लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा एकत्र येऊन एक समाज कल्याणासाठी किंवा मुस्लिम समाजासाठी काम करू दुसरा कुठलाही आमचा एक राजकीय हे नाही आहे फक्त हे की बाबा समाजासाठी जे काही होईल ते आम्ही करू लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्र असेल किंवा मुंबई असेल त्याचं एक जे काही विश्लेषण झालं त्यामध्ये असं दिसलं की आ, मुस्लिम समाज जो आहे तो मोठ्या संख्येने महाविकास आघाडीसोबत राहिल्याचं दिसून आलेलं आहे आप साऊथ मुंबईमध्ये सुद्धा आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे यू बी टी असो किंवा काँग्रेसचे जे किंवा शरद पवार गटचे जे नेते किंवा खासदार जिंकून आले ते मुस्लिम मत मिळाले म्हणून जिंकले असा आम्ही सांगू शकतो आणि एक हे होता का जे अरविंद सावंत भायकाळा आणि मुंबादेवी हे दोन विधानसभा क्षेत्रातून जिंकून आले वरली असो मलबार हिल असो किंवा कुलाबा असो तिकडनं ते जिंकून आलेले नाही तरी पण सुद्धा ते लोक काहीही मुस्लिम समाजाबद्दल बोलत नाही आहे आमची अपेक्षा हेच आहे की मुस्लिम मुद्दे उचलवा कारण की आता ते विशालगडचा मुद्दा होता कुठलाही मोठा नेता काही बोलतच नाही आहे तर आम्ही काय करायचं कुठला महाविकास म्हटलं महाविकास आघाडीचा सा। मतेसल मुस्लिम समाजाने संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे कॅन्डिडेट्सला मतं दिलेली आहे त्यांना बोलावं तर लागेल बरोबर शोएब खतीब देखील आपल्यासोबत आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करूया तुम्ही काय सांगाल पहिल्यांदा तर मोहिमेविषयी काय सांगाल आणि कशा पद्धतीचं तुमचं काम सुरू आहे देखील सबसे पहिली चीज तो हे आहे की जो पिछला इलेक्शन गुजरात एम पी का अंदर हमारी डिमांड थी कि 48 सीट में जो है कम से कम एक मुसलमान सीट को जो है चाहे आप मालेगांव से ही दे देते हम बीजेपी की तो बात ही नहीं करते क्योंकि बीजेपी अलायंस जो है वो ठीक है खुलकर जो है वो कहीं ना कहीं मुसलमानों के जहन में है कि विरोधी है लेकिन जिस बुनियाद के ऊपर यू ने इंडियन अलायंस बनाया गया राहुल गांधी जी का जो स्टेटमेंट था कि जिसकी जितनी संख्या उसको उतनी भागीदारी उस बुनियाद के ऊपर हमने जो है महाराष्ट्र में डिमांड किए थे कि हमको एक सीट एमपी के इलेक्शन में दे खैर वो 48 सीट में नहीं दी गई और उसी बात को लेकर मैं खुद बी से इलेक्शन कंटेस्ट किया था कि हमको कहीं ना कहीं हमारी मौजूदगी का एहसास दिला रहा है हम वो चीज़ को उस वक्त काफ़ी चिल्लाए कि भाई एक भी मुसलमान को आपने टिकट नहीं दिया उसके बाद में जब एमएलसी के इलेक्शन आए 11 और एक एजुकेशन कॉन्स्टिट्यूशन के अंदर चार थे उसमें भी आपने एक भी मुसलमान को जो है वो कैंडिडेट ऐसा डिक्लेयर नहीं किया जबकि मुस्लिम कैंडिडेट उस वक्त थे एम के अंदर वजह साफ करके लेकिन इस मरतबा उन्होंने वो सारी चीज़ों को दरगुजर कर दिया गया हमारा असल मकसद और हमारा असल चीज़ ये है कि जब आपको मुसलमानों के वोट लगते हैं तो मुसलमानों की भागीदारी क्यों नहीं लगती है नहीं। चाहे वो उदय ठाकरे साहब की टीम हो चाहे वो शरद पवार साहब की टीम हो और इंडियन अलाइंस जो है कांग्रेस है कि ये इस तरीके की दोगली राजनीति क्यों कि आप जब इलेक्शन आता है तो मुसलमान मुसलमान करते हैं और इलेक्शन के बाद में जो है उसको बिल्कुल साइड लाइन कर देते जो इलेक्शन गुजरा पिछला है उसके अंदर आज आप यकीन करें कि हमारे महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री है वो खुद कहते हैं कि यू को जितनी सीट जीती है वो मुसलमान के वोटों की वजह से जीती है उन्होंने तो आंकड़े भी दिखाए कि मुंबा देवी के अंदर जो है यामनी यादव को कहीं कहीं बूथ के अंदर जो है वो एक वोट मिले कहीं दो वोट मिले कहीं दस वोट मिले और अरविंद सावंत को जो है उसके अगेंस्ट में वोट मिले बड़ी तादाद में कि हज़ार मिले किधर दो हज़ार मिले किधर पंद्रह हज़ार वोट मिले तो एक चीज़ तो साबित हो गई कि, कि कहीं ना कहीं मुसलमान जो है अपनी इकतदार की ताकत रखता है इसी बात को लेकर हम एक प्रेशर ग्रुप करके बनाए हैं कि हम इन पार्टियों से अपील करेंगे और एक चीज़ें मुहिम चलाएंगे कि जब आपको टिकट ओड लगते हैं मुसलमानों के तो मुसलमान कैंडिडेट क्यों नहीं देते जबकि महाराष्ट्र के अंदर हमारे हिसाब से अगर हम परसेंटेज वाइज अगर आज के 2011 के सर्वे में हम जो है 12 परसेंट और अगर आज उसको परसेंटेज वाइज किया जाए तो 10 साल में जो है वो कम से कम 20 से 22 परसेंट हो गए इन 22 बाईस बीस से 22 परसेंट और जैसे अल्ताफ भाई ने बताया कि मुंबई में 14 जगह ऐसी है जहां पे 40 से 50 टका मुसलमानों की आबादी है तो ऐसी जगहों को पॉइंट आउट करके मुसलमान टिकट मुस्लिम उम्मीदवारों को ये युवती खड़ी करनी चाहिए ये हमारी डिमांड है दूसरी हमारी डिमांड ये है कि आप जो है सिर्फ मुस्लिम कैंडिडेट को जिन्होंने काम नहीं किया है जैसे मैं खुलकर कहूँगा मुंबा देवी के अंदर जो है इनका रिकॉर्ड निकाला जाए इनका बाकायदा पार्टी जो है इनके काम का रिकॉर्ड बनाए कि इन्होंने क्या काम किया है और सिर्फ थोपे ने हम पे कि ये मुसलमान है तो हमने आपको टिकट दे दी हमको काम की बुनियाद पे मुस्लिम उम्मीदवार चाहिए जो हमारे आने वाले भविष्य के लिए काम करें ये इस विधानसभा में जैसे एजुकेशन हो या सोशल हो कौन से ऐसे जो प्रमुख मुद्दे हैं जो मुस्लिम समाज में जिसकी चर्चा है या जो होने चाहिए देखिए अगर हम एक एक कॉन्स्टिट्यूशन को लेते हैं अगर मुंबा देवी को लेते हैं मुंबा देवी के अंदर ही अगर हम इस चीज़ को देखें कि हमारा एम का, का काम क्या है आज हमारे पास एजुकेशन के लिए बेहतर से बेहतर कॉलेज नहीं है हमारे पास हॉस्पिटल्स नहीं है हमारे बच्चे जो है वो रातों को दुकानों में चाय की दुकानों में बैठते रात भर चालू रहती है हमारे यहाँ नशे का हमारे यहाँ बच्चे जो है हमारे मुस्लिम एरिए में सबसे ज़्यादा नशे की आदि है इन सारी चीज़ों को लेकर इसके बाद में आज कंस्ट्रक्शन डेवलपमेंट को लेकर भी हमारा एक बहुत बड़ा इश्यूज़ है कि आज सबसे ज़्यादा जो है डेलीवेटेड कंडीशन में जो बिल्डिंगे हैं वो मुंबा देवी में मिलेगी आपको बाइकला में मिलेगी आपको कोलाबा कॉन्स्टिट्यूशन में मिलेगी क्योंकि यहाँ पे ये पुराने रहवासी है सौ सौ दो दो सौ साल पुरानी बिल्डिंग है आज इनको डेवलप करने के लिए क्यों कोई प्रोजेक्ट या कोई स्कीम क्यों नहीं बनाई गई आज अभी आप न्यूज़ ले रहे और अभी एक ग्रैंड रोड पर एक बिल्डिंग गिर गई ऐसी बहुत से हादसे हुए पिछले कुछ साल पहले जो है हुसैनी बिल्डिंग गिरी थी बोरी मल्ले के अंदर जहाँ पे चौंतीस लोगों के डेथ हो गई थी ये इस तरीके से कब तक हम बर्दाश्त करेंगे तो ये सारी चीज़ें ये सारे मुद्दे हैं जिसको लेकर हमको आवाज़ को उठाना है और हम आवाज़ उठा रहे हैं अभी किस तरह से मतलब बातें चल रही है महा जिस तरह से मैंने कहा था कि महाविकास आघाड़ी हो या महायुति हो उन लोगों से कुछ आपकी बातचीत या किससे मिलना देखिए जितने भी लीडरान है जो ये डिसीजन मेकर है जो भी टीम के पार्टी के महायुति हो या महाविकास आघाड़ी इंडियन अलायंस है हम उन तक की अपनी बात पहुँचाएंगे और अगर वो नहीं मानते हैं तो हम फिर हमारी टीम बना के खुद कंटेस्ट करेंगे क्योंकि जिस तरीके से एमपी के इलेक्शन में हमको नहीं दिया गया टिकट तो हमने खुद इलेक्शन कंटेस्ट किया ठीक है वो हार जीत अपनी जगह पर बात है लेकिन लोगों को समझ में आता है कि मुसलमानों के वोट चाहिए मुसलमान नहीं चाहिए तो इसी फॉर्मूले के ऊपर हम काम करेंगे क्या या तो हमारे को हिस्से हकदारी जो है हमारे को सियासी शऊर जो है हमारा हमारे को सियासत के अंदर हिस्सेदारी अगर वोट चाहिए तो हमको हिस्सेदारी भी दो ठीक धन्यवाद ये सगड़ी बातचीत के लिए बदल वीडियो संतोष पानवलकर सा मी देवेंद्र कोलटकर एन डी मराठी मुंबई